आजचा दिवस सगळ्या जिल्ह्यात. अच्छा, आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात. अच्छा अच्छा अच्छा. सिंधुदुर्ग जिल्ह्याने हा उचललेला आहे. हां हां हां. आपल्याला माहिती समजावी शेती म्हणजे काय, शेती भारी आहे. आपण कोणकोणती अवजारे वापरतात ते माहिती ती शेती भरपूर आहे. हां, माहिती आता यांना सगळी देऊन आता इथे आणलंय तुम्ही. आता ती नांगराची माहिती द्या ना, तिथे जाणार. हां, ती रोपं कशी काढायची ती हे करायचं, नंतर चिखलाला जायचं. मग ती नांगर कसा मग लावणी वगैरे लावायपर्यंत सगळं सांगणार. होय. मित्रांनो, आता पाऊस थांबलाय आणि दिसायला पण लागलं, सगळीकडे उजाडलं आहेत बऱ्यापैकी. आणि आता खाली चाललो आहे. बाबू अजूनही पाटाचं काम चालू आहे, कारण की वाट मोकळी केलेली नाही तेवढी पुढची, ती सगळी साफ करतं. आणि आता मी ही चहा घेऊन चाललो आहे. पूनम आणि भाऊजी आहेत खाली, तरवा काढतात त्यांना द्यायला. काय ती बघा तिकडे काढतात तिघं जण. पुष्पा पण आहे. काय गेलं, मासे आणू की? शेतीची सगळ्यांचीच कामं चालू आहेत. तिकडे पुढे पण बरीच मंडळी आहेत, काम करत आहेत. आणि त्या तिकडे पण चालू आहे, दिसत नाहीत ते, खूप लांब आहेत. इकडे आपली पूनमताई आहे. काय तू हॉटेल का चाय मग बाबा गरम बिरम करूची लागता. माणसा काय झोपली की सगळं असतं. या लाल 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 कोण आहे या? अरे ऊन आहे नि चून आहे, आवाज येत नाही. बाबलो नाही लो. चल घे, चल पटापट. वतू म्हणतो. आणलीस चहा तर तू पोचायला पाहिजे. तुला पण घे. तीन. पुष्पा चाय. अगो आवाज केवढा तो बारीक, कधी ऐका घे नको काय? घराकडे बोकत असतं मोठ्या मोठ्या. चला घ्यावा, अजून वही तर घ्यावा. पावसामुळे थंडेवलंस की पिल्ला तकडे त्यांच्याकडे बापडवाईकडे. काय गो पुष्पा, पावसामुळे थंडेवलं. बाबू का पिल्ला बापडवाईकडे. अरे बाबू का काय म्हणतो? गाणं बी ना बोल जरा एक मस्त पैकी. गेल्या टायमा गाणं म्हटलेलं काल. मिळत नाही तसं. सूर लागत नाही, सूर लागत नाही, सूर लागत नाही. गाडी बंद. आता गाडी बंद. पाऊस भरपूर आहे ना, आणि घाट पण बंद आता. परशुराम घाट. होय होय. परशुराम घाट. अरे अरे आता पुष्पा होता. भारी लाल भारी वाटतं एकदम. मी पण निळा घेतलाय, निळ्या कलरचा. आता चाय भैया फळ मग काकांनी आणले नाही, बनवले नाही घराकडे. तर आता चहा वगैरे पिऊन झाली आहे, चहा आणि बिस्किट. तरवा आता काढायला बसणारच होतो, तेवढ्यात फोन आला की आपली जी शाळा आहे तर तिकडची मुलांना त्यांचे गुरुजी आणि शिक्षक सगळे तरवा काढायला शिकवत आहेत. त्या कोपऱ्यात तरवा काढतायत सगळी लहान लहान मुलं शाळेतली. गावच्या शाळांमध्ये हे असे ॲक्टिव्हिटीज होत असतात. गेल्या वेळी तुम्ही बघितलेलं आपला वनभोजनाचा पण व्हिडिओ आहे त्याचा. आता हे तर आता ही मुलं सगळी लावणी नाही सॉरी तरवा काढतात. येतं थंयच येतं. आणि आता बराच वेळ गेला, मगाशी चहा पिण्यापासून आतापर्यंत जवळपास 1 तास गेला. कारण की गावात तेच एक सबस्क्रायबर आलेले भेटायला, आणि त्यांच्यासोबत अजून एक होते, आणि ते माझ्या बायकोच्या घरातले निघाले, वाटूळमधले. तर सगळ्या गप्पा गोष्टींमध्ये 1 तासभर निघून गेला. आणि आता जस्ट बसणार होतो तरवा काढायला, तेवढ्यात एका काकांचा फोन आला की आपल्या गावातल्या शाळेतली सगळी लहान लहान मुलं तरवा काढतायत, तर तिकडे येऊन जा आणि एकदम मस्त दिसत आहेत.
नंदनची मम्मी ही नंदनची मम्मी. तू पण इलस की तरव काढू. तुझ्या बरोबर हा मिठाई देऊची लागत म्हणून येत नाही तू. मिठाई खाऊन संपली. नाही फोनचं कार्ड बंद झालं. ही बघा सगळी मुलं आपली शाळेतली. नंदन काय पण याच्यात काय काय अरे अरे केवढी बारकी बारकी. अरे तू पण हस. हे त्यांचे सर आणि तिकडे मॅडम आहेत. काय करणार वाटतं त्यांच्या राव कसं आहे ना. पाऊस येता पटापट घाला रे. सिद्धूच त्याला काढतोय बघा. काढलं ना बरोबर बाबा. हा माय थोडा कोण ठेवता. तू रेनकोट नाही आणलं. घ्या तिथपर्यंत चला तिथे घ्या. तर या लहान लहान मुलांना बघून खूप मस्त वाटतंय. मुळात त्यांच्या शिक्षकांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण की चांगले चांगले उपक्रम राबवत आहेत त्यांच्यासाठी. तर फक्त शिक्षणासोबत ह्या पण सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत आणि त्या त्यांना लहानपणी शाळेतच शिकवल्या जातात. तेच सगळं बघून भारी वाटलं आणि मुलं पण त्यात उत्साहाने सहभाग घेत आहेत सगळ्या गोष्टी आणि त्यांना पण मजा येते. आता पाऊस चालू झालं म्हणून आपले सगळे होय होय सगळ्याच शाळेत करतात हे असं. आजचा दिवस सगळ्या जिल्ह्यात आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात. अच्छा अच्छा अच्छा. सिंधुदुर्ग जिल्ह्याने हा उचललेला आहे. हां हां हां. मुलांना माहिती समजावी शेती म्हणजे काय, भारी आहे. आपण कोणकोणती अवजारं वापरतात ते माहिती ती शेती भरपूर आहे. हां माहिती आता यांना सगळी देऊन आता इथे आणल्या तुम्ही. आता ती नांगराची माहिती द्या ना तिथे जाणार. हां ती रोपं कशी काढायची ती हे करायचं नंतर चिखलाला जायचं. मग ती नांगर कसा मग लावणी वगैरे लावायपर्यंत सगळं सांगणार. होय कुठं गेल्या वर्षी होतो ना. गेल्या वर्षी पण गेलेला आणि इथंच काढला होता रोप. हां हां हां. हा वापा लावला होता. हां हां. चिखल करून वगैरे नांगर टिलर करून हां लावला होता. यंदा काय तसं नांगरच आहे म्हटल्यानंतर प्रश्न नाही. आता त्यांच्याकडे जायचं आहे. हे काढलं की आम्ही त्यांच्याकडे जाणार लावायला. कमी असल्यामुळे जरा मुलांना जरा कमी हे करा मला. हां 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 हां. आता सगळ्या मुलांना काढता येतंय फक्त बांधता येत नाही अजून. बांधताना शिकतायत त्यांना पण मजा येते. होय होय. पहिल्या नंबरला ना ह्या ते समजल्यानंतर हां नाही बाय आम्ही जाणार तिथे सांगा म्हणे. हां आता सकाळी हे झालं ना अरे आल्या हां चला म्हणे सर जाऊया चला जाऊया हां. जरा शाळेत घेऊया मग जाऊया म्हटलं. आजचा दिवस आहेच ना. म्हणजे आजचा दिवस सगळा याच्यातच आहे. आजचा दिवस आहे. मजा आहे मुलांची. आज अभ्यास बाकी काय ना आज हाच अभ्यास. शेती कशी करायची त्याच्यामुळे हाय आपला तो उपक्रम पण भारी होता वरचा याचा ना वनभोजनाचा. तो वर्षालाच असतो. मस्त झाला तो. वर्षाला सहल असते माझी. या मुलाला मी सलीला नेलंय. मांडीवर बसून यांना सलीला नेलं. हां त्यावेळी ते कांबळे सरांचा पोरगा होता ना पहिलीच होता. हां हां हां. आणि नाही म्हणे सर पहिलीच असताना कसं पाठवू काळजी करू नको म्हटलं. इथं म्हटलं मांडीवर घेतोय जागेवर जायपर्यंत आणि सांगलीला गेलो होतो. एवढ्या लांब सहल नेलेली. सांगलीला 2 शाळा लिहायच्या दहेगावची आणि आमची शाळा अच्छा मिक्स करून लिहिली. आता ही फक्त आपल्या शाळेतली मुलं आहेत आपल्या शाळेत पण मजा केली ना त्या दिवशी. मग इथे किती पहिली ते चौथी मधली सगळी. पहिलीच होती. पावसाचा मध्ये खूपच जोरदार चालू होता म्हणून कॅमेरा बंद करावा लागला, कारण की कॅमेऱ्यात कुठून तरी पाणी जातं आहे असं वाटतंय. त्यामुळे थोडंफार बाष्प पकडायला लागला आहे. मुलं बघा पावसात पण आता चालू केलं आहे त्यांनी परत रेनकोट वगैरे घालून तरवा काढतायत. आणि हा तरवा काढून झाल्यावर नंतर त्यांना आता तिथे थांबवलं. तिकडे सगळी नांगरणी वगैरे चालू होती आणि तिकडे हा तरवा काढून तिकडे लावणार आहेत ते थोड्या वेळाने. सगळीकडे सध्या शेतीचंच सगळं काम चालू आहे. सगळीकडे तरवा काढतायत. ती तिथून त्या कोपऱ्यापासून इथपर्यंत असं चालूच आहे. हे बघा इथे चालू आहे. वारा खूप आहे.
आता फार कमी दिसतं असं बैलांनी रांगरताना. सगळ्यांकडे ट्रेलर आले आहेत, पॉवर ट्रेलर. चला तर मित्रांनो, आता हे आता नांगरत नव्हते ॲक्च्युली. ते मी बोललो नांगरत होते. का दातो घालना असं म्हणतात, दातो घालत होते. आता तिथे जायला वाट नव्हती, इथून पाटातून चालत झालं. कारण की मगाशी जाताना आत चप्पल, मी अशी ही सँडल घातली नव्हती, चप्पल घातलेली, तर ती पूर्ण त्या मातीत फसत होती, जमतच नव्हतं चालायला. म्हणून या पाटातून आता आलो आहे पुढे पुढे. तर इथून कुठून तरी असेल रस्ता आपल्याला बाहेर पडायला. बाबू आता गेल्यावर ओरडे, कारण की ते तरवा काढत बसलाय आणि मी इथे सगळं ॲक्च्युली ते शाळेतल्या मुलांना दाखवायला आलेलो आणि इथेच राहिलेलो. चिखलातून जायला नको म्हणून पूर्ण असं गोल फिरून आलो. अरे चालू काढून तुमचं. हां हां, आता हे करतास? हो हे चालू करतास? हां, हे आपले बैल बघा. आता हा कोपरा करायला घेणार आहे. हां, आणि हे आपलं दत्त मंदिर, जे एकदम प्रत्येक व्हिडिओ एकदम मस्त दिसत असतं, कलरफुल. आणि सगळी तरवा काढणारी गावातली माणसं. होय होय. ही आता वाटेत शाळा दिसली म्हणून तुम्हाला दाखवायला आलो. आधीच्या सगळ्या आपल्या सबस्क्रायबर्सला माहिती असेल, नवीन सबस्क्रायबरसाठी दाखवतोय खास. जिल्हा परिषद सिंधुदुर्ग दत्त विद्या मंदिर 1947 आहे. माझे काका पप्पा सगळे याच शाळेतले आहेत. शाळेचं बांधकामच भारी वाटतंय ना. आणि आता जी लावणी करतायत तिथे, लावणी म्हणजे आता सध्या तरी तरवा काढतायत, ती सगळी याच शाळेतली मुलं आहेत. आणि मुलांचे आवाज येतात. काय चालू आहे माहीत नाही, गडबड चालू आहे. हां, कोणतरी पडलेला दिसता चिखलात, म्हणून सगळे हसतायत. मुलांनी तरवा मस्तच काढलाय, खूपच तरवा काढलेला दिसतोय. हे तसेच थांबा, तसेच थांबा जरा, थांबा. बोमटत कशा कसे पडला की काय कोण? हा, खाली पडली याच्यावरून. बरोच तरवा काढले मी. काढू पाठी नाही पोरं. असा रा, तू इकडे, असा तू इकडे, तू इकडे. हां ओके, तिकडे तिकडे बघा. बारकेन काय तू होतोय त्याच्या तोंडासमोर धरलं. तोंडासमोर धरून. हां, या हे का पुढे घ्या. ती हां, ती हां. नंदन असो या साईड घे. गौरव काय असो टाक तू. हां बस, नको राहून दे बस झालं. आता ही सगळी लावणी यावं चालली आहेत मुलं. आता चाललास, मजा येता? अरे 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 मारला. हा, नाव सांग. हई येऊन दे सर, हई येऊन दे रे. छत्री कोणाची आहे?
काय गेलो नंदन, जमतं तुका? असो काय बोलत नाही सो काय गो? मराठीला मराठीला चला चला. तर मुलं आता सगळी गेली आहेत लावणी लावायला पुढे. त्यांना सगळी गुरुजी माहिती देणार आणि आपल्याला तेवढं वेळ नाही आहे तिकडे जायला. बाबू आता तिथूनच मला आता शिव्या घालणार आहे, कारण की जवळपास 45 मिनटं झाली आहेत, पाऊण तास झाला आणि इथेच राहिलो आहे. लाईव्हचा व्हिडिओ एव्हाना तुम्ही बघितला पण असेल. लाईव्ह मुळात केलं कशाला, तुम्हाला म्हणजे जे नवीन सबस्क्रायबर आहेत त्यांना कोणाचं रिलेशन वगैरेचं काय माहिती नव्हतं. खूप कमेंट होत्या आणि एवढ्या सगळ्या कमेंटला सारखं रिप्लाय देणं पॉसिबल नव्हतं आणि तुम्ही आधीचे पण व्हिडिओ बघितलेले नव्हते, त्यामुळे तुम्हाला कळणं भाग होतं. म्हणून बोललो आज लाईव्ह जाऊन सगळ्यांना सांगूया